एकीकडे वरळी शिवडी नावाशिवा सागरी सेतू प्रकल्पाचा विस्तार होत असताना तिकडे यातले प्रकल्पग्रस्त राज ठाकरेंच्या भेटीला पोहोचले. या सिलिंकमुळे वरळी प्रभादेवी एल्फिन्स्टन परळ शिवडी भागातल्या रहिवाशांची घरं आणि दुकानं ही बाधित होत असल्याची तक्रार प्रकल्पग्रस्तांनी केली आहे. तसंच या प्रकल्पाबाबत स्थानिक प्रशासनाने कोणतीही नोटीस किंवा पूर्वकल्पना दिली नसल्याचा या प्रकल्पग्रस्तांचा आरोप आहे. गेले 100 वर्ष या भागात राहत असल्यानं विस्थान झाल्यास जवळच घरं मिळावी अशी प्रकल्पग्रस्तांची मागणी आहे. या प्रकल्पग्रस्तांनी गारहाणं मांडल्यानंतर राज ठाकरे यांनी संबंधित अधिकाऱ्यांसोबत चर्चा करण्याचं आश्वासन या प्रकल्पग्रस्तांना दिलंय. मुळामध्ये ही सगळी मंडळी जी बाधित आहेत ती कुठल्याही प्रकल्पाला विरोध करत नसून त्यांना फक्त स्वतःच्या घराची चिंता पडलेली आहे आणि त्याचं उत्तर त्यांना कुठल्याही ना MMRDA कडून ना महानगरपालिकेकडून कुठल्याही ऑथॉरिटीकडून त्यांना कुठलंही उत्तर दिलं जात नाही आहे. फक्त काम पुढे पुढे येताना दिसतंय, त्यामुळे कधीही घर तुटू शकतं या चिंतेमध्ये ते सगळे आहेत आणि ते राजसाहेबांकडे आज आले होते. राजसाहेबांनी तो प्रश्न नीट समजून घेतला आणि संबंधित अधिकारी आणि या लोकांशी राजसाहेब पुढच्या काही दिवसामध्ये बोलून एक बैठक आयोजित करतील त्यांची आणि त्यातून हा प्रश्न मार्गी लागण्याचा प्रयत्न केला जाईल. ABP माझा उघडा डोळे बघा नीट.